तुझ्या गावात ना नेटवर्कच नाही बघ, 5G सोडून दे बघ. 4 ते झाडार चढलं काय 6G रेंज येते नी. काय झाला? स्ट्रोक दे स्ट्रोक. अरे देवा, स्ट्रॉ सोबतो तोंडान पी येता. जोरात झाली आहे एकदम. वॉशरूम कुठे आहे मला दाखवा, सांग लवकर कुठे आहे ते. ठीक आहे पाडली आणि मी नॅचरल हवा घे जा तडे. अरे नको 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 थांब, मी आंघोळ करतो. ठेव तू जा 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 तू जा. अरे मुंबई सिटीला तर अजून जाऊकच नाही, किती दिवस झाले. अरे आता बाबा मी मुंबई बिंबईक नाही जाणं.